फ्रेंड्स, मी नेहा माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये रेसिपी नाही दाखवणार आहे, कारण आज मी नाशिकला आलेली आहे माझ्या माहेरी। लॉकडाऊन नंतर आम्ही खूप दिवसानंतर नाशिकला आलेलो आहे, म्हणून आम्ही आमच्या सगळ्या भाऊ बहिणींनी असा विचार केला की आपण आज एक चॅलेंज करावा, म्हणून आम्ही मॅगीचा चॅलेंज करणार आहोत। मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आमचा मॅगीचा चॅलेंज दाखवणार आहे। जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला तर मी माझे अजून अशाच प्रकारचे व्लॉग्स तुम्हाला दाखवेल आणि माझ्या या व्लॉगला लाईकचे बटन क्लिक करायला तुम्ही विसरू नका। माझ्या चॅनलला सबस्क्राइब तर नक्की करा। रेसिपीज आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। मॅगीचा चॅलेंज चालू करण्याच्या पहिले माझ्या घरातल्या गमती जमतीची एक झलक आपण बघूया पहिले आणि मग चॅलेंज चालू करूया। आमच्या घरात नुकताच तनिष्काचा बर्थडे झालाय, त्याच्यामुळे सगळे एकदम बिझी आहेत फुगे खेळण्यात। चॅलेंज जेव्हा आम्ही ठरवला होता तेव्हा आम्ही 3च जण करणार होतो, पण आता घरातले आम्ही सगळे तयार झालेलो आहोत, म्हणून आम्ही सगळ्यात मोठा पॅक करणार आहोत मॅगीचा। तर आता मी पहिले मॅगी बनवून घेते आणि मग आपण चॅलेंज बघूया। एकदम मॅगी घेऊन मस्त गरम गरम रेडी झालेलो आहोत। आता बघूया एवढ्या सगळ्या जणांमध्ये कोणाचं मॅगी फास्ट संपतो। मी तर मला तर वाटतं माझं संपेल। कोणाला वाटतं कोणाचं संपेल? मी सगळ्यात शेवटी खाणारी आहे, बघू आता। तर आता 1 मिनिटाचा आम्ही चॅलेंज करणार आहोत आणि चॅलेंज साठी 1 मिनिटाचा टायमर आता सानिका लावणार आहे। सानिका ये चल पटकन, स्टार्ट।